पायासो पाणी बांगडा फ्राय खायचा असेल तर यायचं फक्त गारगोटी फिश फ्राय सेंटर. नाट करते का यावंच लागतं. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल. कोकणामध्ये जन्मायला आणि यायला फार मोठा भाग्य असावा लागतो. हा, हे मात्र खरं. कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.